फ्रेंड्स, कलोपासकच्या या भागात मी अलका आपलं स्वागत करते. मित्रांनो, मागच्या भागात आपण क्रोशाचे बूट कसे करायचे हे बघितलं होतं आणि क्रोशाचे बूट करायच्या आधी आपण 2 सुयांवरचे निटिंगचे बूट कसे करायचे हे सुद्धा बघितलेलं आहे. आणि हे दोन्ही बूट आपण लहान मुलांसाठी केले आहे. हे वर्षभराच्या मुलासाठी होणारे आहेत. तर हे जे क्रोशाचे केलेत आपण हे फक्त न्यूबॉर्नसाठी किंवा अगदी नुकत्याच जन्मलेल्या बाळासाठी केलेले बूट आहेत. तर आपण जर कोणत्याही मापाचे बूट करायचे असले किंवा आपले मूल जर 5-6 वर्षाचं असेल तर त्याच्या मापासाठी किंवा स्वतःसाठी आपण बूट कसे करायचे, यासाठी माप कसं घ्यायचं आणि त्यानुसार आपण टाके कसे घालायचे किंवा चेन्स किती घ्यायच्या हे आपल्याला ठरवावं लागतं. मग त्यासाठी आपल्याला या भागात आपण माप बुटाचं कसं घ्यायचं हे पाहणार आहे. मित्रांनो, बुटाचे माप कसे घेणे. आता हे जर समजा आपला पाय असेल तर आपण टेप घ्यायचा एक आणि या टेपच्या मदतीने असं पाऊल आपलं असं ठेवून या भागावर आपण त्याची लांबी किती आहे हे मोजून घ्यायची. आता हा जो पाय दाखवलाय माझ्या पायाचे माप मी इथे लिहिलेले आहेत. तर ही जी आपण रेषा जी तुटक दाखवली आहे तो टेप पायाच्या पाठीमागून आलेला आहे. म्हणजे इथून एक टोक ठेवून पायाच्या मागून घेऊन मग असं दुसरं टोक परत त्याला मिळवायचं आहे आणि किती इंच झाले हे बघायचं आहे. तर हे समजा 19 इंच आहे आणि मग आपल्याला त्याची रुंदी मोजायची आहे. पावलाची किती आहे तर 3-3.25 इंच आहे आणि अशी लांबी मोजायची आहे पूर्ण तर ती 9 इंच आहे. आता असे जर आपले माप झाले तर आपण मग ही पट्टी किती रुंद करायची किंवा किती लांब करायची हे आपल्याला ठरवायचं आहे. आता साधारण हे जे आपण माप घेतलंय इतकी लांबी या पट्टीची असायला पाहिजे. म्हणजे इथे जे 19 इंच माप घेतलंय आपण तर 18 ते 19 इंच आपली इथे पट्टीचं लांबी असायला पाहिजे. आता जर आपला हात घट्ट असेल तर आपण 19चे 19च ठेवले तरी चालेल. पण जर सैल हात असेल तर आपण 18 इंचाची ही पट्टी करणार आहे. कारण की लोकर तशी थोडी ताणल्या जाते आणि हात सैल असेल तर तो बूट मग सैल झाला तर फिटिंगला व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे आधी हे पहिलं माप घ्यायचं. त्यावरून आपल्याला हात टाके किती घालायचे हे ठरवता येतं. आता एकदा तुम्ही चेननी समजा आपल्याला जसं सिंगल क्रोशेमध्ये करायचं आहे तर सिंगल क्रोशेचा नमुना करून ठेवा आणि त्यावरून तुम्हाला कळेल की 1 इंचासाठी तुम्हाला किती चेन्स घालाव्या लागतात. त्याप्रमाणे 18 इंचासाठी किती चेन घालाव्या लागतील हे ठरवायचं आणि तेवढ्या चेननी आपण सुरुवात करायची आहे. नंतर सिंगल क्रोचेट किती करत जायचे तर जेवढी पावलाची रुंदी असेल. आता इथे 3.25 इंच आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की त्याची ताणल्या जाते लोकर, त्यामुळे आपण 3 इंचच ही उंची ठेवणार आहे. तर 3 इंच उंच होईस्तोवर हे आपल्याला चेन्स किंवा टाके घातले असतील तर टाके हे आपल्याला गार्टर स्टिचमध्ये विणत जायचे. चेन्स घातल्या असतील तर सिंगल क्रोचेट म्हणजे मुके खांब करून आपल्याला हे हा चौकोन असा 3 इंच बाय 18 इंच किंवा 19 इंच असा बनवून घ्यायचा आहे. आता एवढं झालं की आपल्याला ही पट्टी विणायची आहे पुढची टाके मधले सोडून. तर हे किती ठेवायचे टाके तर सहसा आपली ही जी रुंदी असते 3 इंच तर एवढीच आपल्याला इथे हवी असते. कारण तुम्हाला आठवत असेल की हा भाग आपण याच्यावर ठेवतो या भागावर आणि ते आपण एकमेकांना शिवतो. त्यामुळे ही जी उंची 3 इंच आहे तर 3 इंच साधारण आपल्याला इथे असायला पाहिजे. मग 3 इंचासाठी आपल्याला किती टाके घालायचे हे आपल्याला ठरवता येईल. तर जर विणकाम असेल तर तुम्हाला साधारण तुमचं गेज किती आहे हे पाहावं लागेल. साधारण 6 टाक्यांचा 1 इंच होतो म्हणून मग 6 × 18 इंच आपल्याला 18 टाके आपल्याला मधले उचलावे लागतील आणि मग त्यानुसारच आपण ते पट्टी वाढवत जायची. आता ही किती लांब विणायची 18 टाके उचलल्यावर तर आपल्याला त्याची उंची साधारण आता इथे पहा ही जी पावलाची लांबी 9 इंच आहे तर आपण साधारण 8 इंच धरायचं. तर 8 इंचपर्यंत हे आलं पाहिजे. जर तुमचं हात खूप सैल असेल तर 7.5 इंचच आलं तरी चालेल कारण ते नंतर तेवढं ताणलं जातं. तर इथे 7.5 इंच, इकडे 7.5 इंच आणि इकडे 7.5 इंच आणि हे मधले 3 इंच म्हणजे 7.5 15 आणि हे 3 18. तर बरोबर 18 इंचाचे लांबीचे आपले असे 3 भाग करायचे. आणि मग पुढचं तुम्हाला माहितच आहे की हा भाग याच्यावर जोडून घ्यायचा, मधली हा भाग याच्याशी जोडला जातो आणि तो शिवून घ्यायचा, नंतर हा भाग याच्यावर जोडून तो शिवून घ्यायचा. तर माप असे घेतले की तुम्हाला कोणाच्याही मापाचा आपल्याला आता बूट करता येईल. जर तुम्ही क्रोशाने करणार असाल तर त्याचाही एक नमुना करून गेज ठरवून घ्यायचा की 18 इंचासाठी आपल्याला किती चेन घालावे लागतील. साधारण एक छोटं माप करून घ्यायचं, छोटा नमुना, आणि त्यानुसार ठरवायचं.
त्यानुसारच हे मधले टाके किती वाढवायचे तेही आपल्याला ठरवता येईल. तेवढ्या टाक्यांचेच फक्त परत मुके खांब करून आपल्याला हे 8 इंचपर्यंत किंवा 7.5 इंचापर्यंत उंची करायची आहे. तर अशा पद्धतीने बुटाची मापं घेऊन आता तुम्ही कोणत्याही मापाचा बूट करू शकता. म्हणजे अगदी तुमच्या मुलगा 8-9 वर्षाचा असला तरी त्याच्यासाठी करू शकता. फक्त हे माप कसं घ्यायचं पुन्हा एकदा थोडंसं लक्ष द्या. अंगठ्यापासून टेप धरून इथपर्यंत आणायचा. मग पायाच्या पाठीमागून, हा डॉटेड लाईन मी त्यासाठीच दाखवली आहे, पायाच्या पाठीमागून टेप आणून पुन्हा अंगठ्यापर्यंत आणून ती लांबी मोजायची. हे आपले इथे जितकी लांबी पाहिजे ती येते. तर 19 इंच आहे तर आपला हात सैल असलं तर आपण 18 इंच करायचं आणि 18 इंचासाठी किती टाके घालावे लागतात ते ठरवायचं. आता जसं माझा साधारण 5 इंच टाक्याचा 1 इंच होतो तर 90 टाके मला घालावे लागतात. मग हा जो मी स्वतःसाठी बूट केलेला आहे तर यासाठी मी 90 टाके घातलेले आहेत असे. तर अशा पद्धतीने आपण ठरवायचं आणि आता तुम्ही कोणाच्याही मापाचा असा साधा बूट करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका बरं. आणि तुम्ही लाईक करा आणि कॉमेंट्स नक्की लिहा. तुमच्या कॉमेंट्स ऐकायला मला खूप आवडेल. थँक्यू.